India's Message to the World by Swami Vivekananda. हा पेपर आपण ह्या लेक्चर मध्ये अभ्यासणार आहोत. स्वामी विवेकानंदांनी 42 पॉइंट तयार केले होते. 7 to 8 पॉइंट बद्दल त्यांनी ह्या पेपर मध्ये डिस्कस केलेला आहे. काय संदेश देतात ते वर्ल्डला किंवा पाश्चात्य जगाला. तर सुरुवात अशी आहे की बोल्ड हॅज बीन मेसेज टू द पीपल ऑफ द वेस्ट. माझा पाश्चिमात्य जगाला धाडशी असा संदेश आहे. पण महत्वाचा संदेश काय आहे तर तो आपल्याला 7व्या पॅसेज मध्ये सापडतो. की काय संदेश देतात ते की ही पवित्र भूमी, की ज्या पवित्र भूमीने प्रत्येक प्राणी मात्राला जगण्याचा अधिकार आहे हे शिकवलं. जगाला नैतिक शास्त्र दिलं, आध्यात्मिकता दिली, जीवन कसं जगावं हे सांगितलं. हा महत्वाचा संदेश आहे की सुखदुःखामध्ये माणूस जगतो, परंतु पाशवी जीवन जगण्यापेक्षा पाशवी जीवन जसं एखादं टाकाऊ कपडे झालेले असतात त्या कपड्याचा जसा त्याग करतो तसा मनुष्याने पाशवी वृत्तीचा त्याग केला पाहिजे, त्याप्रमाणे त्याग केला पाहिजे असं ते ह्या लेखामध्ये सांगतात. भरपूर गोष्टी इथे त्यांनी डिस्कस केलेल्या आहेत की ते सांगतात की भारताचं कधी अधपतन झालेलं नाही. कारण इथं वेगवेगळ्या लोकांनी राज्य केलं. टार्टरने राज्य केलं, इंग्रजांनी राज्य केलं, मुघलांनी राज्य केलं, परंतु ह्या संस्कृतीचं अधपतन तरीही होऊ शकलं नाही. कारण ह्या संस्कृतीमध्ये स्पिरिच्युअलिटी आहे. ह्या संस्कृतीने जगाला असं वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत हे ते सांगतात. तर मी तो महत्वाचा पॅसेज वाचतो की काय सांगतात ते की का जगाने ह्या संस्कृतीचा आभारी राहिलं पाहिजे, का कृतज्ञ राहिलं पाहिजे. मी जर 1000 जन्म घेतले तरी ह्या माझ्या मातृभूमीशीच माझी निष्ठा असेल, माझ्या मातृभूमीशीच मी बांधील असेल. कारण जरी पाश्चात्य जगामध्ये डिसइंटरेस्टेड सोल जरी असले, जरी निरासक्त असे लोक आहे की ज्यांची अभिरुची फक्त माणसाचं कल्याण, ह्युमॅनिटीची कल्याण, मानवतेसाठी ज्यांनी जीवन अर्पण केलं, तरीही मी त्यांचा उपकार मानणार नाही. कारण ह्या माझ्या मातृभूमीने काय काय दिलेलं आहे ते म्हणतात की व्हॉट ए लँड, whosoever stand on this sacred land, whether aliens or a child of the soil, feel himself surrounded unless his soul is degraded to the level of a brute animal by the living thoughts of earth's best and purest sons, who has been working to raise the animal to the divine through centuries, whose beginning history failed to trace. The very year is full of spirituality. To all that tends to give a respite to a man in his incessant struggle for the preservations of animal, to all training that makes man throw off the garment of brutality and stand revealed as the spirit immortal, the birthless, the deathless, and ever blessed. The land where the cup of pleasure was full, and fuller has been the cup of misery, until here, first of all man found out that it was all vanity. Here, first of all, in the primes of youth, in the lap of luxury, in the height of glory and plenitude of power, he broke through the fetters of delusion. Here in these oceans of humanity, amidst the sharp interaction of strong currents of pleasure and pain, of strength and weakness, of wealth and poverty, of joys and sorrow, of smiles and tears, of life and death, in the melting rhythms of eternal peace and calmness, arose the throne of renunciation. Here in this land, the great problem of life and death, and the thrust of our lives, and a vain mad struggle to preserve it, only resulting in the accumulations of
ooze and first grapples with the salt and salt as they were before and never will hereafter. For here and here alone was discovered that even life itself is an evil, the shadow only of something which alone is real. This is the land where alone religion was a practical and real. Here alone men and women plugged boldly in to realize the goal, just as in other lands they madly plunged in to realize the pleasure of life by robbing their weaker brethren. परकीय संस्कृतीसारखी ही संस्कृती नाही की कुणामध्ये शक्तिहीन झालेल्या बंधूंना त्यांची संपत्ती लुबाडणं हे ह्या संस्कृतीने शिकवलेलं नाही. तर ह्या संस्कृतीने काय काय शिकवलं ते सांगतात की प्राणी मात्रावरती दया करणं शिकवलं, त्यांनाही जीवन जगण्याचा अधिकार आहे हे शिकवलं. ते पुढे सांगतात की स्पिरिच्युअलिटी शिकवली, फिलॉसॉफी शिकवलं, तत्वज्ञान शिकवलं, न्यायशास्त्र शिकवलं. माणसाच्या धडपडत्या ह्या जीवनामध्ये शांती कशी जीवनामध्ये मिळवायची हे शिकवलं या संस्कृतीने. पुन्हा जीवन हे केवळ आनंदानेच भरलेलं आहे असं नाही, तर सुख दुःखाने जीवन भरलेलं असतं हे या संस्कृतीने शिकवलं. जेव्हा तुम्हाला गौरव प्राप्त होतो जीवनाच्या, जेव्हा सत्ता प्राप्त होते, जेव्हा जीवनाची सगळ्या काही गोष्टी तुमच्याकडे असतात, तेव्हा कसं वागायचं हे ह्या संस्कृतीने शिकवलं. स्ट्रेंथ आणि विकनेसेस ह्या संस्कृतीने शिकवलं. स्माइल, टीयर्स ह्या दोन्ही गोष्टीमध्ये कशा पद्धतीने इक्वॅनिमिटी ऑफ माइंड ठेवायची, स्थितप्रज्ञता कशी ठेवायची हे या संस्कृतीने शिकवलं. त्याग कसा करावा, रिनन्सिएशन कसा असावा हे ह्या संस्कृतीने शिकवलं. केवळ राजगादीपर्यंत पोहोचलं तरी त्या एवढ्या मोठ्या राजगादीचा त्याग कसा करायचा हे ह्या संस्कृतीने शिकवलं. इटर्नल पीस, शाश्वत अशी शांती कशी मिळवायची हे या संस्कृतीने शिकवलं जगाला. जीवनाचे जे महान असे समस्या आहेत, जीवन जगण्याच्या आणि मरण्याचे कारणीभूत ठरणाऱ्या जीवनाच्या ज्या महत्वाकांक्षा, की जो माणूस निरर्थक पद्धतीने, वेन पद्धतीने स्ट्रगल करत राहतो केवळ, आणि त्यामुळे जीवनामध्ये केवळ ऊज येतात. ऊज म्हणजे संकट येतात, ट्रबल्स येतात. ह्या अक्युमुलेशन मुळे, ह्या फक्त गोळा करण्याच्या असणाऱ्या प्रवृत्तीमुळे. म्हणून जीवनाच्या जर समस्या सोडवायच्या असेल तर काय समस्या कशा सोडवल्या जाव्यात हे या संस्कृतीने शिकवलं. हा जो धर्म आहे तो केवळ धर्म, हा खरा धर्म आहे. प्रॅक्टिकल प्रॉब्लेमला कसं सॉल्व्ह करायचं हे या धर्माने शिकवलेलं आहे. हा काही बाकीच्या वीकर ब्रेदनला, तुमच्या बंधूंना की जे वीकर आहे, जे शक्तिहीन आहे, त्यांची संपत्ती लुटायचं हे या संस्कृतीने कधी शिकवलेलं नाही हा संदेश देतात. पुढे ते म्हणतात की हिअर अँड हिअर अलोन द ह्युमन हार्ट एक्सपॅन्डेड टिल इट्स इन्क्लुडेड नॉट ओनली द ह्युमन बट बर्ड्स, बीट्स अँड प्लांट्स. केवळ माणसापुरतीच मर्यादित ह्या संस्कृतीने ठेवलेली नाही, तर पशु, पक्षी आणि बिस्ट पण त्यामध्ये सामावलेले आहेत. बिस्ट बद्दल ही दया दाखवायची शिकवलेली आहे. फ्रॉम द हायेस्ट गॉड टू द ग्रेन्स ऑफ सॅड. सर्वशक्तिमान देवापासून तर वाळूच्या कणापर्यंत ऑल फाइंड द प्लेस इन द हार्ट ऑफ मॅन. माणसाच्या हृदयामध्ये याला जागा असायला पाहिजे. तो जर त्याला ग्रेट व्हायचं असेल, त्याला जर
इनफायनाईट व्हायचं असेल, अमर्याद व्हायचं असेल तर त्याची हृदयाची विशालता असायला पाहिजे. अँड हिअर अलोन द ह्युमन सोल स्टडीड युनिवर्स ॲज वन अनब्रोकन युनिटी. ही संस्कृती काय शिकवते तर हे जे युनिवर्स आहे ते अनब्रोकन युनिटी मध्ये पाहायला शिकवतात. मी असं ऐकलेलं आहे की पुढे ते म्हणतात की वी ऑल हिअर सो मच अबाउट द डिग्रेडेशन ऑफ इंडिया. आपल्या भारत मातेचं अधपतन झालं असं मी ऐकलेलं आहे आणि मी कधी कधी त्याच्यावर विश्वास, अंधाळपणाने विश्वास ठेवला. There was a time when I believed in it. But today, standing on the vantage grounds of experience, the eyes clear the obstructive dispositions and above all the highly colored pictures of other countries tone down their proper shades of lights and actual contacts. I confess in all humility, मी हे मान्य करतो, हे मी पूर्ण शालीनतेने मान्य करतो की बाकीच्या ह्या गोष्टीबद्दल माझा अनुभव सांगतो की भारत हा कधीही आणि केव्हाही डिग्रेडेड झालेला नाही, अधपतित झालेला नाही. आणि ते म्हणतात की ही भूमी कशी आहे की मी जो विश्वास ठेवला की ह्या देशाचं अधपतन झालं हे खरं नाही, कारण ही भूमी आहे द ब्लेस्ड लँड ऑफ आर्याज. ही भूमी आर्याच्या पदप्रशाने पावन झालेली भूमी आहे आणि दाऊ वॉज नेव्हर डिग्रेडेड. आणि त्यामुळे ही कधीही हिचं अधपतन होणार नाही, कधीही डिग्रेडेड होणार नाही. राजदंड इथून मोडल्या गेले आणि फेकून देण्यात आले. Scepters have been broken and thrown away. The ball of power has passed from one hand to hand. But in India, देशामध्ये सत्ता एका हातातून दुसऱ्याच्या हातात गेली, राज्यदंड आले आणि मोडल्या गेले. पण in India, courts and king always touched only a few. The vast mass of people from the highest to the lowest has been left to pursue its own inevitable course. The current of national life following at times slow and half conscious, at others turns and awaken. I stand in awe before unbroken procession of scores of shining centuries, with here and there a dim link in chain, only a flares of with added brilliance of next, and there she is walking with her own majestic step, my motherland. राजे गेले आणि आले, परंतु राजाने केवळ थोड्याच लोकांशी संबंध ठेवले, केवळ राज दरबारी लोकांशी संबंध ठेवले, जरी ठेवले, परंतु has been left to pursue its own in. पुढे म्हणतात की court and king always touch only a few, the vast mass of the people from the highest to the lowest has been left to pursue its own inevitable course. The current of national life flowing at times slows and half conscious, at others storms and awaken. I stand in awe. पुन्हा याची repetition